आज आपण बनवणार गाजराचा हलवा। 1 किलो गाजर किसून घेतलेले आहे, तूप, पाव किलो गूळ, काजू, बदाम, वेलची, मनुका, दूध पावडर, दूध। आता आपण गॅस पेटवू, कढई तापायची, पहिले दूध टाकू, किसलेली गाजर टाकू, खाली लागणार नाही। झाकण ठेवू, जरा शिजून देऊ। बदाम ठेचून घेऊ, काजू ठेचून घेऊ, सगळं आटून गेलं पाहिजे। थोडंसं मीठ टाकू, गोडाच्या पदार्थाला मीठ टाकायचं थोडं। आटून गेले, आता गूळ टाकू, तुम्ही साखर टाकू शकता। पाणी होईल, गुळाचं पाणी आळती पर्यंत वाट बघूया।